वेलकम टू शेलटकर्स किचन। आज मी बनवणार आहे प्रसादाचा शिरा। श्रावण चालू आहे, अनेकांच्या घरी सत्यनारायणाची पूजा असते। तर हा सत्यनारायणाचा प्रसाद म्हणजे सत्यनारायणासाठी लागणारा शिरा कसा करायचा ते आता आपण बघूया। प्रसादाचा शिरा बनवण्यासाठी मी छोटी सव्वा वाटी रवा घेतलेला आहे, सव्वा वाटी साखर आहे, सव्वा वाटी गरम दूध घ्यायचं आहे। आपल्या आवडीप्रमाणे तुम्ही ड्रायफ्रुट्स घ्या, थोडंसं वेलचीची पावडर घेणार आहे। सव्वा वाटी तूप मी गरम करत ठेवलेलं आहे। प्रसादाचा शिरा म्हटला की आपल्याला सर्व साहित्य हे सव्वा ह्याच प्रमाणात घ्यायचं असतं। तुपामध्ये मी थोडेसे काजू आणि मनुका फ्राय करून घेते। चारोळी देखील तुम्ही टाकू शकता। बदामाचे थोडे मी पीस करून घेणार आहे। सर्व भाजून घेते आणि एका बाउलमध्ये मी काढून घेते। याच गरम तुपामध्ये मी एक अर्ध केळं बारीक पीस केले आणि थोडेसे फ्राय करून घेणार आहे। केळं तुपामध्ये फ्राय करून झालंय, आता मी ते काढून घेते आणि आता त्याच तुपात मी रवा फ्राय करून घेणार आहे। एकदम मीडियम फ्लेमवर आपल्याला रवा गुलाबी होईपर्यंत फ्राय करायचा आहे। रवा छान भाजून झालेला आहे, छान सुगंध सुटलेला आहे। आता ह्याच्यात आपण सव्वा वाटी गरम दूध हळूहळू ओतणार आहोत। एकदम हळूहळू ओतायचं आहे, नाहीतर हातावर वाफ येईल। व्यवस्थित मिक्स करायचं आहे। रवा छान भाजला असल्यामुळे ह्याच्या गाठी होणार नाहीत। आता मी झाकण ठेवते आणि एक 5 मिनिटासाठी एकदम स्लो गॅसवर शिजवून घेणार आहे। 5 मिनिटं झाली आहेत, झाकण आता काढून घेते मी। रवा शिजलेला आहे। आता त्याच्यात मी सव्वा वाटी साखर घालते, मिक्स करून घेणार आहे व्यवस्थित। त्याच्यामध्ये आता मी भाजून घेतलेले मनुका, काजू आणि केळं, चारोळी हे टाकून व्यवस्थित मिक्स करणार आहे। चिमटीभर मी वेलचीची पावडर टाकते। व्यवस्थित मिक्स करून झालंय, आता मी झाकण ठेवते आणि परत एकदा 5 मिनिटासाठी शिजवून घेणार आहे। एकदम स्लो फ्लेम ठेवायची आहे। त्यानंतर आता मी झाकण उघडते। वाव, किती छान झालेला आहे आपला हा प्रसादाचा शिरा। एकदम सुटसुटीत, खमंग आणि रुचकर असा हा प्रसादाचा शिरा आता मी सर्विंग बोलमध्ये काढून घेते। आपला हा सत्यनारायणाचा प्रसादाचा शिरा तयार झालेला आहे। सर्वांनी नक्कीच हा करून बघा, अतिशय स्वादिष्ट होतो। जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर या माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला मुळीच विसरू नका। नवीन रेसिपीचे व्हिडिओ अपलोड करते, त्याचं नोटिफिकेशन जर तुम्हाला हवं असेल त्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा। अशा छान छान नवीन नवीन रेसिपीज करत राहा, खात राहा, मुख्य म्हणजे मजेत राहा। आपण लवकरच भेटूया शेलटकर्स किचनच्या एका छान नवीन खमंग आणि खुसखुशीत रेसिपी सोबत। सर्वांनी वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिला याकरता सर्वांचे मनापासून धन्यवाद।